नमस्कार मंडळी, मी सागर बागवे आणि आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलवर तुमचं मी परत एकदा मनपूर्वक स्वागत करतोय। तर मित्रांनो, आज हा गौरीपूजन आणि आता आईनी चालली गौरी पूजू। चला तर तुमका आज आमच्याकडचा गौरीपूजन पण दाखवतोय। चला या व्हिडिओ सुरुवात करूया। आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुमका जर आवडलो तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। चला आता व्हिडिओ सुरुवात करूया। आता सगळी तयारी झालेली आहे गौरीची आणि सगळी जण आलेली आहेत। तर आता आम्ही गौरी पूजनाला सुरुवात करत आहोत। तर आई तुमका तयारी झाली आहे ती परत एकदा दाखवत आहे। तर हे बघा मित्रांनो, वाडी वगैरे ठेवलेली आहेत, पोश पण ठेवलेले आहेत, सगळी तयारी झालेली आहे। गौरी बघा,
सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुगाल मंगलमूर्ती गौरी माते की
चला तर मित्रांनो, आता व्हिडिओ आपण ह्यात थांबूया. आता गौरीपूजन झालेलं असा आणि आता सगळी घरात चालली आहेत. तर आता खूप भूक पण लागली माका. मी पण आता घरात जातोय आणि जेवतोय. चला तर व्हिडिओ तुमका आवडलो तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचे व्हिडिओ जातील. चला आता आपण परत पुढच्या व्हिडिओत भेटाया.